हा व्ह्यू बघून ना मला एवढं भारी वाटलं, असं वाटलं बापरे! किती छान ठिकाणी आलोय आपण. पण खरी मज्जा ना आमची पायऱ्या चढताना आणि उतरताना आली होती. फायनली पोहोचलो आम्ही एकदाचं तिथं. तिथे गेल्यानंतर ना थोडंसं पेटपूजा करायची. तर आमच्यातल्या काही लोकांनी काहीच खाल्लं नव्हतं. म्हणून ना मग त्यांच्यासाठी फळं वगैरे घेतली आणि सगळ्यांनीच ते खाल्ले. तर माझा खरा-खरा रिव्ह्यू ना मी तुम्हाला सांगते. इथं आल्यावरती ना इथलं नेचर, हे वातावरण, परत ना हे मंदिर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ना एवढ्या छान आहेत. म्हणजे बघून खूप छान वाटतं. पण ते तेव्हाच तुमच्यासाठी छान आहे, जेव्हा तुमचे लेकरं ना तुम्ही घरी ठेवून येताल. त्यांना जर का तुम्ही सोबत घेऊन आले ना, तर काहीच मज्जा येत नाही. काय सांगू तुम्हाला, आमचा असा पचका केला होता आमच्या आरूनी. एकतर ह्या पायऱ्या एवढ्या डेंजर म्हणजे लांब-लांब पायऱ्यांमध्ये बराच गॅप आहे. म्हणून ना मोकळं चालायचं म्हटलं ना, तरी पण भीती वाटते आणि लहान पोरांना घेऊन चालायचं म्हटलं ना, मग थोडी रिस्कच वाटते. आता आम्ही तरी कसंबसं चालत होतो, पण ती ना एवढा त्रास देत होती यांना आणि तिला ना त्यांच्याकडून अजिबात खाली उतरायचं नव्हतं. आता हे बघा, ही आरूची आजी ना तिला नादी लावायचं काम करत होती, पण तिला कोणाकडेच राहायचं नव्हतं. कसंबसं ना खाली उतरलो, तिला नादी लावलं. त्यानंतर ना 1-2 जण हिला घेऊन बाहेरच थांबले होते. त्यानंतर आम्ही गेलो आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर ना बाहेर आल्यावर सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या पुढे हा होता. आता वरती जायचं कसं? आणि वरती गेलं तरी ठीक आहे, पण हिला कोणाकडे जायचं नाही. मग आता यांनी वरती चढायचं कसं? तसं तर ना बघायला इथं खाली सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. आता हा व्ह्यू तुम्ही बघू शकता. इथून आपल्याला खाली उतरून यायचं होतं आणि वरच्या लोकांना जेव्हा आम्ही वरती चाललो होतो ना, आम्ही सगळ्यांना असंच सांगत होतो, की तुम्ही खाली जाऊच नका. कारण किती नॉर्मल माणूस जरी खाली गेला ना, परत त्याची वरती यायची हिंमतच होत नाही. म्हणजे त्या पायऱ्या बघूनच ना, इथेच बसून घ्यावं, वरती जावंच नाही असं आम्हाला झालं होतं. पण त्यात आमच्या बाईची रडारड बघा. तिला काहीच आम्हाला करू द्यायचं नव्हतं. आम्ही ना तिथं फोटो काढले ना व्हिडिओ काढले. आता हे शूट पण ना कसे-बसे काढले होते. तिला फक्त नुसतं रडायचं होतं आणि त्यानंतर ना मग कसं तरी आम्ही वरती आलो आणि आता तिथला व्ह्यू तुम्ही बघू शकता. बघण्यासारखं खूप छान आहे. पण तुम्ही ना मी तुम्हाला असं सांगेल, की तुम्ही जेव्हा जाल ना, तुमचे लेकरं तुम्ही घरीच ठेवून जा म्हणजे तुम्हाला तिथे एन्जॉय करता येईल. चला आता कसा वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.